शेत जमिनीसाठी आपण रस्ता दोन प्रकारे घेऊ शकतो किंवा मिळवू शकतो. जसे मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 कलम 5 प्रमाणे शेती किंवा चराईसाठी वापरत असलेला जो रस्ता आहे तो किंवा वाहत्या प्रवाहाच्या पाण्याला जो की स्वाभाविकपणे वाहत असेल अशा पाण्याला किंवा शेतजमिनीला कोणी अवैधरित्या अडथळा निर्माण करत असेल तर असा अडथळा हा मामलेदार जे असतात त्यांना कायदेशीरपणे काढून टाकण्याचा अधिकार आहे. तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे तहसीलदार शेतीसाठी रस्ता देऊ शकतात. येथे तहसीलदार हे चौकशी करून खात्री पटवल्यानंतर लगतच्या शेतकरी जो असतो त्याच्या बांधावरून असा रस्ता देऊ शकतात. परंतु तहसीलदार त्यांना असाही विचार करायचा असतो की जो लगतचा शेतकरी आहे त्याचे नुकसान होता कामा नये. तसेच जर हा रस्ता कुणाच्या गटामधून दिला गेला असेल तर येथे कलम 143 भंग होतो हे लक्षात येणं खूप गरजेचं आहे. आणि असा दावा हा दिवाणी न्यायालयामध्ये टिकू शकत नाही. आणि जो रस्ता देण्यात येतो तो फक्त रस्त्याचा वापरचा हक्क म्हणून देण्यात येत असतो, रस्त्याचा जागेचा हक्क असा म्हणून देण्यात येत नाही. पायदळ रस्ता हा 8 फुटाचा असू शकतो, तसेच गाडी वाहनासाठीचा रस्ता जो असेल तो 8 ते 12 फुटाचा असू शकतो. परंतु अर्जदाराला जर यापेक्षा अधिक रस्ता हवा असेल तर अर्जदाराने असा जो शेतकरी आहे लगतचा त्याच्याकडनं रस्त्याचे जे हक्क आहेत ते विकत घेणं गरजेचं आहे. तसेच समजा जर आता आपल्याला तहसीलदार यांनी जो निर्णय दिला आहे तो मान्य नसेल तर आपण 60 दिवसाच्या आतमध्ये तहसीलदारचा जो आदेश आहे आल्यानंतर आपण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील करू शकतो. आणि जर आपल्याला उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील करायची नसेल तर तहसीलदारचा जो आदेश आलेला आहे त्या दिवसापासून 1 वर्षाच्या आत आपण दिवाणी न्यायालयामध्ये असा दावा दाखल करू शकतो. विशेष महत्त्वाचं म्हणजे मामलेदार अधिनियम 1906 कलम 5 यामध्ये कारवाई करताना रस्ता आधीपासून उपलब्ध असतो आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे कारवाई करताना रस्ता हा उपलब्ध नसतो, आपल्याला घ्यायचा असतो. या दोन गोष्टी इथे लक्षात असणं गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.